अखेर 10वी 2025 चा निकाल जाहीर झालाय। राज्याचा निकाल 94.10% इतका लागलाय। यात सर्व विभागीय मंडळातून कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक म्हणजेच 98.82% इतका लागलाय, तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा 99.32% निकाल लागलाय। विशेष म्हणजे राज्यात सिंधुदुर्गनं या आकडेवारीसह प्रथम येण्याचा बहुमान मिळवलाय। सिंधुदुर्गात 3 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी म्हणजेच 100% गुण मिळालेत। या कामगिरीसह हे विद्यार्थी जिल्ह्यात पहिले आले, तर वैभववाडी तालुक्याचा सर्वाधिक निकाल 100% इतका लागलाय। पाहुयात 10वीचा संपूर्ण निकाल। मालवणातून आर्या अजित राणे, श्रेयस चंद्रशेखर बर्वे आणि कुडा हायस्कूल कुडाची चैतन्य कृपेश सावंत यांनी पैकीच्या पैकी 100% मिळवत जिल्ह्यात पहिले आले, तर सावंतवाडी तालुक्यातील इन्सुली हायस्कूलचे रेश्मा पालव, मालवण तालुक्यातील वराडकर हायस्कूल कट्टाची हर्षदा किसन हळलगेकर, कणकवली विद्यामंदिर हायस्कूलचे विधी चिंदरकर, ध्रुव तेंडुलकर आणि कुडा हायस्कूलचा स्मितेश विनोद कडोलकर या 5 जणांनी 99.40% प्राप्त करत जिल्ह्यात द्वितीय क्रमांक पटकावलाय। कणकवली तालुक्यातील सेंट उर्सुला हायस्कूल वरवडेच्या नक्षत्रा काळे हिने 99.20% मिळवत जिल्ह्यात तिसरी आली आहे। तालुकावार निकाल पाहूयात। वैभववाडी तालुक्याचा सर्वाधिक निकाल 100% लागलाय। माधवराव पवार विद्यालयाचा अथर्व जयवंत मोरे, ऋग्वेद मंदार विजारपुरे 95.60% मिळून तालुक्यात प्रथम आले। अर्जुन रावराणे विद्यालयाची अनुष्का तानाजी कांबळे 94.40% घेत द्वितीय आली आहे। अभिनव विद्यामंदिर सोनाळीची सृष्टी दीपक पाटील 94.20% घेत तृतीय आणि कोकीसरे हायस्कूलचा भूपाल महेश रावराणे 93.60% घेत तालुक्यात चौथा आलाय। 10वी परीक्षेचा सावंतवाडी तालुक्याचा निकाल 99.79% लागलाय। इन्सुले हायस्कूलची रेश्मा पालव 99.40% गुणांसह तालुक्यात प्रथम आली आहे। मिलाग्रेस हायस्कूलचा विद्यार्थी विलास रावजी सावंत 98.60% घेत द्वितीय, तर आर्या रावजी राणे 98.40% गुण मिळवत तालुक्यात तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली आहे। दोडामार्ग तालुक्याचा निकाल 99.74% लागलाय। दोडामार्ग इंग्लिश स्कूल दोडामार्गचा हर्ष महेश कासार यानं 96.60% गुण मिळवत प्रथम आलाय। करुणा सदन इंग्लिश मीडियम स्कूल साटेली भिडशीची उज्ज्वला पुरुषोत्तम देसाई 96.20% गुण मिळवत द्वितीय, कीर्ती विद्यालय घोटकेवाडीचा सौरभ प्रकाश देसाई 95.80% गुण मिळवत तालुक्यात तृतीय आलाय। वेंगुर्ले तालुक्याचा निकाल 99.41% लागलाय। मातोश्री पार्वती राऊत विद्यालय रेडीची शमिता प्रशांत तळवणेकर हिने 99% गुण मिळवत तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळवलाय। वेंगुर्ला हायस्कूलची रिया संदीप देसाई हिने 98.80% घेत द्वितीय आली आहे। अण्णासाहेब देसाई परुळेचा दर्शन सुंदर सामंत यानं 95.80% मिळवले आणि तो तिसरा आलाय। मालवण तालुक्याचा निकाल 99.39% लागलाय। मालवण तालुक्यातून 10वी परीक्षेत टोपीवाला हायस्कूलचे 2 विद्यार्थी प्रथम आले। यात आर्या अजित राणे, श्रेयस चंद्रशेखर बर्वे 100% मिळवत पहिले आले, तर तालुक्यात वराडकर हायस्कूल कट्टाची हर्षदा किसन हळलगेकर 99.40% घेत द्वितीय आली आहे। तृतीय टोपीवाला हायस्कूलचा निशांत शरद धुरी 97.80% घेत तृतीय आलाय। 10वी परीक्षेचा कणकवली तालुक्याचा निकाल 99.26% लागलाय। तालुक्यात विद्यामंदिर हायस्कूलचे विधी चिंदरकर आणि ध्रुव तेंडुलकर यांनी प्रत्येकी 99.40% गुण मिळवत प्रथम क्रमांक प्राप्त केला। सेंट उर्सुला हायस्कूल वरवडेच्या नक्षत्रा काळे हिने 99.20% गुण मिळवत द्वितीय, तर विद्यामंदिर हायस्कूलच्या अथर्व कोचरेकर यानं 98.60% गुण मिळवून तृतीय क्रमांक प्राप्त केला। कुडाळ तालुक्याचा 10वीचा निकाल 99.14% लागलाय। तालुक्यात प्रथम क्रमांक कुडा हायस्कूल कुडाची चैतन्य कृपेश सावंत 100%, द्वितीय क्रमांक स्मितेश विनोद कडोलकर 99.40%, तृतीय क्रमांक निधी भास्कर सावंत आणि रिया राकेश पाटणकर 99% घेत प्राप्त केलाय। देवगड तालुक्याचा निकाल 98.52% लागलाय। उमा मिलिंद पवार देवगड इंग्लिश मीडियम स्कूल या प्रशालेचा विद्यार्थी
पियुष सुनील राठोड 98.80% गुण मिळवून तालुक्यात प्रथम आलाय. शेठ मग हायस्कूल देवगडची सारा जावेद खान हिने 98.60% गुण मिळवून द्वितीय आली आहे. जामसंडे श्रीराम मोरेश्वर गोगटे हायस्कूलची विद्यार्थिनी लोचन भगत आणि आदर्श विद्या मंदिर किंजवडे या हायस्कूलची विद्यार्थिनी आर्या जोईल यांनी 97% गुण मिळवून तालुक्यात तृतीय क्रमांक पटकावला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.